तू माझा तुझे मी झाले कोकिळ कुहू बोले. कसं कसं कोकिळ कुहू असं ना. हा ही गवळण ना. तू माझा तुझे मी झाले कोकिळ कुहू बोले. अरे वा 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 वा. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, जो भुईमुगाचा भुईमुग केलेलो होतो तो आता काढतो आम्ही आणि काढूची सुरुवात केला. 2 कोपरे झाले काल कुपळून. तर आता आपण बघूया भुईमुग कसं काढतात तो. काय गो साक्षी, चल ये भुईमुग काढू. चल काढूच हा. हो चल लवकर, चप्पड चप्पड लई करतं तू. तर काल 2 कोपरे, 1 कोपरं काढलेला विसरला करलेन कोणीतरी. बघा नानन तुमचा व्हिडिओ इलो बघलास. आताही दिसणार नाही. हा ही कोण नवीन माणसं दिसत. ही मुंबईवरनं खास मागवला भुईमुग काढूसाठी. मग कसं वाटतं की काकी गावात? मस्त भारी वाटतं. अरे असं वाटतं मुंबईत काय पण नाही, इकडे आपलं यावं गपचूप निवांत हवेमध्ये आपली शेती करावी मस्त पैकी. नानांचाच व्हिडिओ बघ बड्डेचो. हा का? गिफ्ट मे ना काय दिलं गे? विचार बड्डेच बघ डायरेक्ट त्याच्यात व्हिडिओ. तंबाखू पानं आधीच सांगान झाला कोणतरी, कोणी सांगलाय. अरे आता तेव्हा भुईमुग खूप भारी येतं. तर बाबा शेती करायला पाहिजे. पडलेले इलं की नाही येता ना शाळेत ना. आज कोणाचे आहे? अरे हर्षला गेलो मग चौघाली एका स्कूटीवर नाही जाऊ. 4 जण. सगळ्या वेळेला बघी होते दिसते. एसटी बंद झाले त्यामुळे तुमका 4 काय येऊचा लागला. नाही तर तू एकटा राहणार होता. मग सांग या काय करणार, परीक्षा ना. मग आजपासून चालू झाली. तोंड खाली कशा समोर बघ. खाते खासा दिसता नाही तर हावरा म्हणते. म्हणजे वांदेच झालेले आहेत तुमचे परीक्षा देऊचे. मग एक पेपर चुकलो की राहूला. सकाळी बाबा 6 वाजेच्या आत जाता ट्रॅव्हल्सचा. का माहिती आहे आज बघितलं ना. काय करणार किरा नाही जाऊ. कामधंदो काय नाही ना, तर सकाळी सकाळची लावायच जरा. आज मग पेपर लिहू वेळच नाही पुरलो. 3 तास होते पेपर लिहू आणि 80 मार्काचा पेपर होतो. मोबाईल घेऊन देतात लिहू. भारी आहे. मोबाईल घेऊन लिहू देतं. मोबाईल नेता ना. मोबाईल दप्तरात पण सायलेंट करून ठेवायचे खिशात ना. नाही तर आपला मेसेज करतो तर आपलं बघित राहा गावला असता. नाही तर माका पाठवलं असतं. मी आपली उत्तर शोधून तुका लगेच पाठवलं असतं. नाही गाईड वापरत नाही मी म्हणा. पाहिलं होतं ना आम्ही करत होतो परीक्षा आम्ही चालू. मुनग्यातून येणार नाही तर देवळाकडून येतो. डायरेक्ट वरनं येतो. उभे कसे खूप 45 मार्काचा पेपर लिहू. 45 मार्काचं लिहिलंस ना फक्त. मी सांगते त्याच्यातले आणखी तुझे कट होत मरानं जायचा. मग 45 मार्काचं लिहिलं. 80 मार्काचं पेपर. 5 काढून टाकतो. 5 कसे आणखी असतले बारीक तारीख काढतले चुकी मास्तर. कसं काढती ह्याच्यात चांगलं तर जमात तुका मग माफ करती. बिचारा मारता भुईमुग काढून. उद्याचा पेपर लिहूचा परत त्याचं. उद्या मराठीचा पेपर हा. उद्या सोपवा. वहिनी काय रावल्या प्यारे लिलू. साक्षी तू खणतस नाही बघ. काकी मुंबईवाली बघ काय काकी खणत काढीत गेली भुईमुग. सगळे
दोघा तू गावात असान तुका दोघा दोघा त्यांना काढी तुम्ही पण दोघाच जण कुपळता नाना तर सरसराईत जाणार देव कुपळ फटाफट. गादी वाफे नाही हे दंडावरचे आहेत. माग केलेले तकडचो गादी वाफ्यांचा तो इकूची 1 किलो 1000 रुपये कशी डझन डझन नसतात मेले किलो असतं माकडं कशी डझन विचारलंय मी तुका डझन म्हणजे आंबे झाले ते सारा बरा एक डझनावर डझन सिंगल असतं एक डझन नका तिथे एवढी कशाच्या सची मी नाही बोलणार उद्या पेपरचा विचारतोय मराठीचो आजचं कसं गेलं दरवाजात ना इलो आणि बारियात ना गेलो बाहेर देऊन दरवाजात गेलो उलटो झालो माका गावलो तर सांगतो तुम्ही घाबरवता लिंगडीची काठी आणि पायाचे टाचे पासून फोडून टाकायचा कोणा पेपरात पेपराक नाही की काका नाना काही चलले 4:30 वाजताच चलले आता येत नाही ती पाठी 100% येणार आहे जाऊ नको तुम्ही हे येते की नाही तो बघा रापूचा दाबून रापू घ्यायचं नाही येताना मग शाळा घेऊन यावा या बरोबर आहे. हो ना येताना शाळा घेऊन या 2 3 4 5 घेऊन यावा नानांचा आज व्हिडिओ इलो ना वाढदिवसाचो तरी तो टाकूच रवलो अरे 1 तासात 3000 काय चाललो यो व्हिडिओ माझा तुझी मिसाल मेलच एकदा चाय उपडी गेलं नाही माका चाय नाही रे म्हणून अंगावर येते. काय ना मी माणूस चक्कर भारी होते हा सांगते चाय बघलं ना नाही. एक नंबर येणारच ना अरे मजा काय बोल माझ्या चाय सुद्धा दिला नाही पिऊ माझी चायच नाही. चाय पण दिलेलं नाही माई नाही का अंगावर काय काय होत नाही बघूया मुंडको घालले बघा अंगावर नाही. मग का माहिती हात बाजूला माझं कोकिळ कुकू बोले तुम्हा गरबी जायची कोणा तुमका हा पाणी झाला काय खावा नका कशाही चाय पिऊन दर्शन काय नाही ना त्याची मग तू माझा गेलो तुम्हा अरे मग खरं करणार तर सुट्टी पडत ना तो बघा हे असा काय कोणी पेअर केले काय सरळ करता आम्ही नाही थोडं आम्ही नाही रान सगळं एका जागेवर ठेवा सगळं पातळ घाल सुकवत बघा ताबडतो तुटली ती एका ताबडतो खाना म्हणजे बघा रवत शेंगे खाली आता ठेवीत जशा तर पावसात सगळे रुजान येतील बसान काढूचं ना उभ्यानी वनपी राहा भयमुख काढता बसून काढायचा नाही मेली साखर महाग झाली या भाजी असली तर द्यावा तुमची तरी होती बरी माका दिल्यान तो कुसवावालो दिल्यान मेल्यांमुळं बरोबर नाही 100 रुपयाचा बियाणं आणलं फुकट गेले माझे 100 रुपये नाहीतर मुळ्याची भाजी विचारतोय अरे हा ती काय सांगले पवारांनी काय मुळ्याची भाजी असली तर काढून घेऊन यावं म्हणून मग कधी जाऊया ती हंतली आई तुला काय वाटतं गावच्यांका पाठी काढलं ती बेली त्यांका काय सुधरत नाही करायचं असतं कष्ट करायचे मग गावाला बरं वाटतं रे
कसं वाटतं तुला गावात? काम करायचं, हवा घ्यायची, ऑक्सिजन घ्यायचं आणि इथले लोक आजारी नाही पडत. मुंबईची लोक मारतात आजारी पडून. हा? ऑक्सिजन द्यायचं त्याकडनं कार्बन डायऑक्साईड आता लावणे की तू आता लावणे की पुन्हा लावणे एक मजा असतं. कोण कोणाचं इलो हे पिंक्याचं इलो पापड करायचं. काय गो काय गो काय गो भैमुगात आव हो भैमुग कुपळू घ्यावा. हा हां तुमका काय सांग काम नाही आहे ना. काय चालू आहेत? वेपर कसले चालू आहेत? अरे वार्षिक परीक्षा चालू आताशी. वार्षिक परीक्षा चालू हा. अभ्यास लय मोठंच करणारच वाटतं. काय नाही शेंग खाली लिहू माका पास करा म्हणून पेपराच्या खाली लिहू मला पास करा. हा तू सांगतो ये हम्म. आवाज कोणा पुन्हा मावशीचा आवाज येत असेल. हाय पुनम नाही साक्षी बॉम्बाट्टा झालो काढून नाही अभ्यास करतात इंग्लिशचो. अभ्यास करून विनू येऊचो हा अभ्यास घेऊ माहिती तयारी करू काय ती मग सांगा नको आमका. हम्म. चल बघलं ठेवले विनूचं नाव घेतलंस की ठेवताय आपण कळला. विनू इलो ना की हे जाम भीता त्यापासून ती इलीच नाही होत. कळला की इंग्लिशचा अभ्यास घेतल्याने की तर बाय आमचा भीता. कोण आहे ते? पिंकीचा चेडू पिंकीची पोरगी होती ही? हा हा? मुख्य मोफत धरले रे. माका ती 4 नेऊ कोबी शेंग मरणाची हा बरोबर. हे माझा ह्या चालू करून दी बंद पडला आता हवे माका दरवाज चालू कर धर आता नको मग येतो आता कंटाळो येतो मोपच आहो तुमका घेऊन जावा मग काढून मी लगा माकाच काढते. पैसा आहे सविता बिया ना की होती बारक्यातली जाडी तकडे आहे. तुमका होय काढते तुटल या ते मडी नाही तुटत बाजूचं तुटता. मोठे नाही रे झाले मके कसे ते तेवढेच सगळे. हेंका ना हे जमिनीत ह्या गेलेलो दुकान गौरी येऊन तिकडचे तकडचे झाले चांगले. तकडचे भारी झाले ते चांगले राहिले. इंका खत थोडा नाही घातलेलो सकाळी नाही ना नाही तर झालो असं होतं. सकाळी म्हशी गेले शोधू. हो घे पाटलीनी डोळ्यावर शेंगे इले की होय तर तुझ्या डोळ्यावर शेंगे चिल्ले होत पाटलांच्या तुझ्या. कोणा आरडलं आरडलंय नाही तू काहीतरी गप पानाचं चोंबडं होतं तोंडात मग कशा आरडणार. हे मुलांनो भुईमुग कुपळताय तो बघ पाहुणो तो रागान बघता काय रे. आमचं रवात काढूच काय हो हो बाबल्या कुपळ भाई मग कुपळ गेलं की निरोप सांगा किलो आता आहे आता तू कुपळीत नाही होय तर घे वाटले नी वर्ण मोफत धरलो. शेंगे ठेवीत जाता मला ते काय ती गडबडायला नको तू चवळी नको तू भैमुग कुपळीच मी बघते काय ते पद्धतशीर माग साफ केलेलो हो. नानांका वाटलं रोंबाट ठेवती चढा इथे रायतेरच चढा आहे हो काही चढला कशी काय ते घरात घेऊन चालला
मक्के आधी काढूया उद्या गावती ना मक्के कुठे हे का ये झारंगे आणलं नाही ते तुला या बारके झारंगे कोण हा तुम्ही पण तू माझा हम्म. तुझे मी झाले कोकिळ कुहू बोले कसं कसं कोकिळ कुहू असं ना हा ही गवळ ना तू माझा हा तू माझा तुझे मी झाले कोकिळ कुहू बोले अरे वा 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 हा अरे वा वा हे भारी पण भारी करा. भारी भारी हे भारी बाबा भारी हा हे कुणीच आहे हा तांबडे झाले सगळ्यांचे तांबडे पोळी कसे ते हा अरे पाण्यात ते भिजलेले हम्म. अरे भया तुमचं सफेद असतं पाण्यातच राहून येते पुरं पाऊस लागलो बघ आज मी गडगड यस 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 तेव्हा इथे दंडारा घातलेलो आहे यस यस दंडार आहे हा तू माझा केस करीत रे या अमेरिकन तर जाऊन पोचला अमेरिकेन आहे दुबई दुबई होय. दुबईत जाऊन पोचला या तुम्ही या करता असता ही बाई जी पुरी सांगत होती काका मी बघितला काय बघितला तुम्ही नाचत होता ते साडी घालून कसा डान्स केला काका ओ काका कसा डान्स केला तुम्ही डान्स कसा केला काढ काय ते सगळे ठेवू नको विकूक नेऊचे नाही विकूक कोण नाही घेत कोण नाही घेणार ढोरांका घालूचे लागतले असे वाटतंय मोठे होतं ह्याच्यापेक्षा मोठे होतात मग धरले नाही धरले नाही झाले नाही ते चांगले हे उद्या संकष्टी आहे ना मग उपासा काय म्हणून का मग राताळी जाऊया ना बाबू रताळी आहेत घराकडे त्यामुळे आपण तोडून टाकायचे भुईमुगाचं वाटला का नेवकच झालेली आहेत ते ढोरांका हे साडी नेसलेले ते याच्यात माहिती आहेत बघितलेलं साडी नेसलेल्यातलं व्हिडिओ हा हे पाटील ते साडी नेसून डान्स करीत होते तरी झूम करून कोण आहेत म्हणून हा. तेवढं ओळखलं ते नाही ओळखले भारी नाचतात ना मग ही बाई ही मोठी आहे याच्यापेक्षा मोठे होतात रावले मी घ्या मके घ्या मके मके घ्या मके दर किती रुपये 203 मुंबई का बाजारात 20-3च होत हा काय तुला रेट सांगून ठेवते मुंबईत कचरो पण विकतात त्याला विकायला आला पाहिजे पण हां मके घ्या शेंगा अजून शेंगे बिंगे विकत घेतली तर कशा गावी होते गावात एका जै पिकतात एका डिमांड नाही ना कोयते असं म्हणतात का बरोबर बरोबर चल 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 तू जाऊ. चल चल आता चल आपण जाऊया काहीतरी गाडी घ्या आपण जाऊ खय जातं तिकडे बाजारात जाऊ चल बाजारात इकूक इकडून जाऊ आम्ही फणस बिनस आम्ही इकूक नेले पण कोण आणते आता पूनमचे आहेत ना पूनम बाजारात नेता चल ना आपण पण जाऊ आपण चला तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही भुईमुग कुपळून झालेलो अजून 4 कोपरे आहेत अजून तर आता संध्याकाळ झाली ना तर आता घरात जाऊची वेळ झाली आमची मच्छी घेऊन इलं अरे बाबू कशी हो मी इथून ये बापरे माझ्या काकी पण दमली आहे भुईमुग कुपळून हा मग आता येतलं ना पुन्हा मग येईन ना हा मजा वाटते रे गावात मजा वाटतं गावाक सगळ्यांनी केल्याने तर खूप हो परशाने येईल आपण हा. मुंबई सोडून सगळ्यांनी यायला पाहिजे शेती करायला हम्म शेती करण्यात मजा मग पण कळत नाही लोकांका हा ना ते लोकात आपली ना शेती टाकून मुंबई जातात जॉब करू थोड्या दिवसांनी कळणार लोकांना तिकडे हवा भेटत नाही लोकांना मग बघितलं यो बघ असो हो बघ अभ्यास करीत नाही गुरुजीनो हो असोच फिरत असता काय गेला हां हे हाऊस काय रे घराडे काय करता तिका सांग भुईमुग कुपळूक बोलावलेला कळला
मेरे सगळा पडत पडत तिला. सगळा पडलाय बघ असा तरी. वाटेत सगळी पडली सगळी हिरवली पाटी अजून. तर मित्रांनो बघितलात भुईमुग कसं कुपळतात तो. म्हणजे यंदा सेंद्रिय शेती केलेली होती. सेंद्रिय पद्धतीत सेंद्रिय खता घालून केलं आहे मी शेती. त्यामुळे शेंग चांगल्यापैकी आहे. तर आता थांबा या. बाय बाय.